देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मत् व्याधिविनाशनं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मत् वैरिविनाशनं पुत्रं देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे रूपं देहि यशं देहि द्विषो जहि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे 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 श्री गणेशाय नमः श्री सरस्वते नमः श्री गुरुभ्यो नमः श्री कुलदेवताय नमः श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंठाटोपी च माला दंडकमंडलुधर कंटाकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारक पाहि मां पाहि मां पाहि मां आता करूया प्रार्थना जय जयाची अघहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदायतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंत रूपे नटलासी तू अग्नी तू पावन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र रूपे तुझ नटलासी करता आणि करविता तुझा हवी आणि होता दाता आणि देविता तुझ समर्था निश्चय जगम आणि स्थिर तुझ व्यापलेले समग्र तुझ लागे अद्यम द्यागर कोठे नसे पाहता असोन्या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विश्वेच्या वेदांचे इतरकचांचरे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्व ही मी केवळ अल्पमती करू केवळ आपली स्तुती सहस्त्रमुखी निशिती शिनला ख्यातीवर्णिता दृढ ठेवल्या चरणी माता रक्षावे मत्सी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथ दासाकडे पहावे आता इतुकी प्रार्थना आणावी जे आपल्या मना कृपा समुद्र यामिना आश्रय देजे सदैव पाप ताप आणि धन्य सर्व जावो निरसोन इह लौकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे दुसरा भवसागर याचे पाहावे या पहिलं तीर तोनामंत्रणी साचार प्राप्त हो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांता बुलिनाना बाधत तुझ्या कृपे किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधना अज्ञानती मिरव निरसून ज्ञान क्रोधे प्रकटपै शांतिमनी सदा व स्वरूपाभिमान तो नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी बहुदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो व्रता विषयांची नसो वासने अमनते सदा साधू समागम तुझे वचन उत्तम तेने हा सुगम दुर्गम जवपंत
व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता, अंगिनावी यावी असत्यता असत्य विजय सर्वदा, आप्तर्गांचे पोषण न्याय मार्गावलंबन, इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था, असोनी या संसारात प्राचीन तव नामामृत, प्रपंचानी परमार्थ तेने सुगम मज लागी, करता आणि करिता तुझे स्वामीनाथा, माझे ठाई वार्ता मी पणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अवतरणिका. प्रथम पाठ विधी वाचून मग वाचावे मंगलाचरण. श्री दुर्गोष्टशतपूर्ण नाम स्तोत्र वाचावे. देवी कवच अर्गला किलक स्तोत्रे वाचावे तिन्ही सुरेख. त्यानंतर मधुकैटभ नाशक हा प्रथम अध्याव वाचावा. द्वितीय महिषासेना वेद, तृतीय महिषासुरवध, चतुर्थी देवी स्तुत्यागात सर्व देवता, पंचमी चंडमुंड सांगती दूत शंभाचे माघारी येती, धूम्रलोचन वध तो षष्ठी, सप्तमी चंडमुंड वध, अष्टमी रक्तबीज संहार, नवमी निशुंभ झाला ठार, दशमी शंभ वध विस्तार देवीचा वर एकादशी, द्वादशी सप्तशती महिमा, त्रयोदशी सुरत वैश्योत्तमा, देवी वरदे तसे उत्तमा, त्रयोदश अध्याय ऐसे हे. ऋग्वेदोक्त, तंत्रोक्त, देवी सुक्त, प्राधानिक, वैकृतिक, गुप्त, मूर्तिरहस्य वाचा नेमस्त. त्यानंतर क्षमा प्रार्थना, देवे अपराध क्षमापण. ते स्तोत्र वाचून श्री दुर्गा माते करा एकचित्ते आरती ते. नंतर कर्पूरारती, पुष्पांजली, मंगलाभिलाषा व समर्पण, अंतिम प्रणाम निवेदन ऐसा एक पाठ परिपूर्ण होते. से दुर्गा सप्तशतीचा सात्विक पूजा एकाग्र ध्यान एकचित्त करावे पठन. सकाम निष्काम भावपूर्ण येणे रती सफल होती. आत्यंतिक सार्थका कारणे वारंवार पाठपठन करणे. श्री जगदंबेच्या वरदाने भक्ता लाभणे कृत्यकृतता. ओम इति श्री अच्युत विराजिताय अवतरणिका कथनम. पाठविधी. गेला तो काळ मागे विधिवत करणे ध्यान पूजा घडेना. एखादा पुण्यपंथी जरी कुणी दिसे तो जना पहावेना. पैसा साहित्य सारे विषय विभूया मागुनी धाव घेई. भाविका तू भवानी चरणी कमली बा आपुला भाव देई. स्नान पाणी न कोठे शुभस्थळे नसे शांत एकांत जागा. पोटा पायी न लभे समय शास्त्र करण्या शास्त्रवतन्या संगा. कोणी इच्छिल त्याला कुणीही नवदे सत्य तो पंथ कैसा. कोणी गर्विष्ठ भारी भ्रम कुणी करी काळ सर्वत्र ऐसा. एका मार्गास जाता कुणी म्हणते श्रे उगा काय जाशी. माझाची धर्म मोठा शरण मजसी ऐकये या साधनेशी. सिद्धीचे प्रेम दावी चटक परिते अतिवायार्थ होते. प्रारब्धा कोण तोडी पळपळ तनुचे आयु हे व्यर्थ जाते. माझे ऐकानी ऐका अनुभव जीवीचा सांगतो वाचकांना. सद्ग्रंथ हाती घेता तीळहीन करा कोणत्या कामनांना. लाभे जी शक्य वेळ मना स्थिर करुनी आसनी शांत बैसा. पुण्यात्मा सत्य जो दुखविन गुंती ना मोह पाशा. देवीचे स्तोत्र भारी द्विजन म्हणती मंत्र सिद्धर्थ मोठे. भक्ता दारिद्र्यकारी लुटती धन पाहू कुरोत दात्याशी वाटे. देवी ती माय माझी बली तिज वृद्धती क्रौर्य हे राक्षसांचे. वाचा सात्विक भावी वळविता मना पाठते सदस्यांचे. ऐका शांतपणे विशुद्ध सुमने वाचा घरी मंदिरी. सत्वाहार करा उपकृती नरा श्रद्धा असो अंतरी. जेव्हा पुण्य जुळे मनोरथ फळे लोळे पदी मान्यता. दुर्गा सप्तशती श्रद्धा श्रवण हे सर्वांस दे धन्यता. ओम इति श्री अच्युत विराजितम. पाठविधी निरूपण. देवी दुर्गा मंगला विश्वमूर्ते सर्वांठाई बुद्धी तू प्राणस्फुर्ते. शांताकारा चंडिका मायकाली. मी सद्भावे वंदितो पाठकाळी. सद्ग्रंथाचा पाठ हा पूर्ण व्हावा. श्लोकांचा जो तो अर्थ आकळावा. संकष्टांचा दूर हो अस्तमान. स्वातंत्र्याचा दीप्त हो सूर्यपूर्ण. काही सेवादिन जीवा घडू दे. संतापायी देह माझा पडू दे. धर्माची या रक्षणी चित्त लागो. सत्कर्मांचा जीवनी दीप जागो. शौर्या धैर्य वीर्य तेजास द्यावे. पाठ मागे पाठ होता स्वभावे. पाठी सोडी पोटी घे पाडसाला. नम्रत्वे मी याचितो मंगलाला. सहस्त्र कोटी शतलक्ष पाठ. किती होन पाही चित्त. प्रसन्न चित्ते वरदेई माते. निष्कर्म सिद्धी फळ जीवनाते. ओम इति श्री अच्युत विराजितयं मंगलचरणम. शतनाम सांगतो मी तू ऐक कमलानने. पाठ मात्र जयाची या दुर्गा संतुष्ट होत असे. ओम सती साध्वी भवप्रिता भवानी भवमोचनी. आर्या दुर्गा जया आद्या त्रिनेत्रा शूलधारिणी.
पिनाकधारिणी चित्राचंड घंटा महातपा मनोरबुद्धिरहंकारा चित्तरूपा चित्ताचित्ती सर्व मंत्रमयी सत्ता सत्यानंद स्वरूपिणी अनंता भाविनी भाव्या भव्या भव्या सदागती शांभवी देव माताजी चिंतारत्नप्रिया सदा सर्व विद्या दक्ष कन्या दक्ष यज्ञ विनाशिनी अपर्णाने के वर्णाजे पाटला पाटलावती पटांबर परिधाना कलमंजीर रंजिनी अमेय विक्रमा क्रूरा सुंदरा सुरसुंदरी वनदुर्गाजी मातंगी मतंग मुनी पूजिता ब्राह्मी माहेश्वरी ऐंद्री कौमारी वैष्णवी तथा चामुंडा एव वाराही लक्ष्मी जे पुरुषाकृती विमलोत्कर्षणी ज्ञान क्रिया नित्यात्म बुद्धिता बहुला बहुल प्रेमा सर्व वाहन वाहना निशुंभ शुंभ हननी महिषासुरमर्दिनी मधुकैडवहंती जे चंडमुंड विनाशिनी सर्व असुर विनाशाजी सर्व दानव घातिनी सर्व शास्त्रमयी सत्या सर्वास्त्रधारिणी तशी अनेक शस्त्र हस्ताजी अनेकास्त्रस्य धारिणी कुमारी एक कन्याजी किशोरी युवती यती अप्रौढा एव कन्याजी वृद्ध माता बलप्रदा महोदरी मुक्तकेशी घोररूपा महाबला अग्निज्वाला रौद्रमुखी कालरात्री तपस्विनी नारायणी भद्रकाली विष्णू माया जलोदरी शिवदूती कराली जे अनंता परमेश्वरी कात्यायनी जी सावित्री प्रत्यक्ष ब्रह्मवादिनी हे असे रोज वाची जो दुर्गा नाम शताष्टक असाध्य त्यास न काही त्रिलोकी देवी पार्वती धनधान्य सूता जाया गजा शिवादी वैभव चतुर्वर्ग प्रति अंती लाभे मुक्ती सनातन कुमारिशी पूजनीया ध्याती देवी सुरेश्वरी बरा भक्ती सवे पूजा मना नाम शताष्टक सिद्धी लाभतया होती देता ती वर देवता दास्यत्व करती राजे राज्यशीर प्राप्त होत असे गोरोचना लक्त कुंकुमाने सिंदूर कर्पूर मधुत्रयाने लेखोनी अत्राविधीने धारी सदा होई शिवाप्रमाणे भौमवस्य अर्धरात्री चंद्रशतभिषांतरी लिहुनी वास्ता स्तोत्रा लाभे संपत्ती भाविका इति श्री विश्वसारतंत्रे दुर्गुष्टरथशोत नामस्तोत्र संपूर्णम देवे कवचम ओमस्य श्रीचण्डीकवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुपछन्दः चामुण्डा देवता अङ्गन्यस्तोक्तमात्रं बीजं दिग्भं देवतास्तत्त्वं श्रीजगदम्बा प्रत्यर्थ सप्तशती पाठात्वेन जपे विनियोगः ओम नमश्चण्डिकेय मार्कण्डेय उवाच अतिगृहाजे संसारी मानवा सर्वरक्षका पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा ब्रह्मा उवाच ऐसे गृहात्तम विप्रा सर्वभूतोपकारक देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटा ती कुष्मांडा चवती असे पंचम स्कंद माता ती षष्ठ कात्यायनी असे सातवी कालरात्री ती महागौरी ती अष्टमा नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला अग्नित जळता कोणी शत्रूने खिळतारणी विषम संकटा माझी भयार्ता शरणागता न त्यांचे होतेसे केव्हा अशुभरण संकटी विपत्ती ना दिसे डोळा शोक दुःख भयनसे ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयश वृद्धितो देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित प्रेतारूढ तुझ्या मुंडा वाराही महिषासना ऐंद्री गज समारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृक्ष आरूढा कौमारी शिखिवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृक्षवाहना ब्राह्मी हंस समारूढा सर्व भरणभूषिता माता समस्ता ईशा या सर्व योग समन्वित भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्त समस्ता या रथी शोभती देवता शंखचक्र गदा शक्ती हलनी मुसलायुधे खेटक तोमरानी परशुपाशांकी कुंत त्रिशूलायुध शारंगादी महानते दैत्यांच्या देहनाशाशी भक्ता अभय द्यावया देवतांच्या हितांसाठी देवी शस्त्रार्थ धारिती नमस्ते हे महारौद्रे महाघोर पराक्रमे महाबले महोत्सवे महाभय विनाशिनी पाहता अभय शत्रुषी देवी गेमज रक्षतु पूर्वेशी ऐंद्री रक्षाया अग्नेयी अग्निदेवता वाराही दक्षिण दिशे नैऋत्य खडगधारिणी वारुणी पश्चिम दिशे वायव्य मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्य शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षावी वैष्णवी अधवासिनी दशदीक्षा ऐसो रक्षो ऐसी चामुंडा शववाहना पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुनी अजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजिता उद्योत निशिखा रक्षो उमा रक्ष तू मस्तका माला ढालीलाटाशी भ्रुकुटीसी यशस्विनी त्रिनेत्राती भूम मध्येसी यमघंटा ती नासिका शंखिनी चाक्षु मध्याशी कानाशी द्वारवासिनी कपोलकालिका रक्षो कर्णमुलाशी शंकरी सुगंधा नासिका रक्षो उत्तरष्टाशी चर्चिका अधरा अमृतकला जीवेला ती सरस्वती दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका घाटीशी चित्रघंटा ती महामाया ती टाळूशी हनुवटीशी कामाशी वाणीशी सर्वमंगला ग्रीवेशी भद्रकाली ती पृष्ठवंशा धनुर्धरी नीलग्रीवा बहिकंठा नलिका
नलकुबरी स्कंदाशी खगिनी रक्षो बाहुशी वज्रधारिणी दोन्ही हाताशी दंडिनी रक्षो अंगुली अंबिका शुलेश्वरी नखा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी स्तना रक्षो महादेवी मना शोक विनाशिनी हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभिशी कामिनी रक्षो गृहा गृहेश्वरी तथा पुतना कालिका लिंगा गुदा महिषवाहिनी कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासिनी रक्षावी कामपूर्णा ती पोटरीशी महाबला घोट्याशी नारसिंही ती प्रादपृष्ठाशी तेजसी श्रीपादांगुली रक्षो तळवे तलवासिनी द्रष्ट कराली नकाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी रोमकुपाशी कौबेरी त्वचा वागीश्वरी तथा रक्तमजा वास मांस हाड मेधाशी पार्वती अंतराशी कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी पद्मवती पद्मकोशा कफा चुडामणी तथा ज्वालामुखी नखत्यजा बेद्य सर्व सांदिशी ब्रह्माणी वीर्य रक्षावे छाया छत्रेश्वरी तथा अहंकार मनबुद्धी रक्षावी धर्मधारिणी प्राणपान रक्षणासी समान ध्यान रक्षणा एक वजहस्त्राती देवी प्राणकल्याण शोभना रसरूपगंध शब्द स्पर्शाशी देवी योगिनी सत्वरुज तमो गुणा रक्षो नारायणी सदा रक्षो आयुषी वाराही रक्षो धर्माशी वैष्णवी यशकीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रनीती धना इंद्राणी गोत्र रक्षावे पशुचंडिके महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी पंथाशी सुपता रक्षो मार्गक्षेमकारी तथा राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वतः स्थिता रक्षाहीन असे स्थान कवचीनच बोलिले रक्षावेस त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छा अंतरिजाच्या पाऊल टाकता कुठे कवचा स्मरून जावे तेने जाणे असेल की अर्थलाभ मिळे तेथे सर्वेच्छापूर्तीचा जय अभिष्ट वस्तू चिंतावी ते प्राप्ती सुनिश्चित परमेश्वर अतुल लाभे तो भूतलावरी निर्भय होतेसे त्याला संग्रामी न पराजय त्रिलोक्या माझी तो पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ देवतांशीचे देवी कवच हे असे त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवूनी देवी कला प्राप्त होती त्रिलोकी अपराजय शतवर्षाची अपमृत्यू कदा नव्हे नाशती व्याधी साऱ्या माता कोड आणि मृगी स्थावर जंगमनी कृत्रिम विषनाशती अभिचारक जे काही मंत्रतंत्र भूमितळी भूचर खेचराने नाशती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरिक्षचरा गोरा डाकिन्या ज्या महाबला ग्रहभूत पिशाच जे यक्ष गंधर्व राक्षस ब्रह्म राक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदय ज्याच्या पाहती पळती तया होतेसे मान्य राजाशी सतेज यशवान तो यश वाढे तयाचे या कीर्तिमंडित भूतळी जपो सप्तशती प्रचंडे पहिले कवच वाचुनी हेवन पर्वतारण्य भूतळावर जोवरी संतती नांदते त्याच्या पुत्र पौत्रादी तोवरी देहांती परमस्थान महामाया कृपाबळे सुरदुर्लभ जे नित्या भक्ता ते साध्य होत असे पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवासवे ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणा अर्पणमस्तु अर्गला स्तोत्रम ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषिः अनुष्टुपछन्दः श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंब प्रत्यर्थ सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः ओम नमश्चंडिकेय मार्कंडेय उवाच ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते जय त्वं देवी चामुंडे जय भूतार्ती हारिणी जय सर्वगते देवी कालरात्री नमोस्तुते मधुकैटभहंती विद्रातु वरदे नम रूप जय यश देई नाशवी षडविकार हे महिषासुरहंती हे भक्तासी सुखदे नमो रूप जय यश देई नाशवी षडविकार हे रक्त बीजवदे देवी चंडमुंड विनाशिनी रूप जय यश देई नाशवी षडविकार है शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा रूप जय यश देई नाशवी षडविकार है पद्मपाद वंदिता है सर्व सौभाग्यदायिनी रूप जय यश देई नाशवी षडविकार है अचिंत रूप चरित है सर्व शत्रु विनाशिनी रूप जय यश देई नाशवी षडविकार है निष्पापकारिणी चंडी वंदिते भक्तीने तुला रूप जय यश देई नाशवी षडविकार है भक्तीने स्तोत्र जे काही भक्तीने स्तोत्र जे काही चंडिके व्याधिनाशिनी रूप जय यश देई नाशवी षडविकार है चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन रूप जय यश देई नाशवी षडविकार है द्यावे सौभाग्य आरोग्य देवे माझ महासुख रूप जय यश देई नाशवी षडविकार है द्वेषी नाशोज्जे माझे मज लाभो महाबल रूप जय यश देई नाशवी षडविकार है देवी कल्याण हो माझे मिळव संपत्ती उत्तमा रूप जय यश देई नाशवी षडविकार है दैव्य दैत शिरोरत्न घासती चरणावरी रूप जय यश देई नाशवी षडविकार है
विद्यावंत यशस्वीवंत लक्ष्मीवंत असो जनरूपजय यश देई नाश विषड विकार है प्रचंड दैत्य दर्पघणे चंडिके शरणागता रूपजय यश देई नाश विषड विकार है चतुर्भुजे चतुर्मुखे संसुते परमेश्वरी रूपजय यश देई नाश विषड विकार है विष्णु करी नित्य स्तोत्रा भक्तीने देवी अंबिके रूपजय यश देई नाश विषड विकार है हिमाचल सुतानाथा गात्यसे परमेश्वरी रूपजय यश देई नाश विषड विकार है इंद्राणी पति सद्भाव पूजिते परमेश्वरी रूप जयश देई नाश विषड विकार है प्रचंड भुजदंडाचे होत निर्गव दानव रूप जयश देई नाश विषड विकार है श्री अंबिके भक्त अशी देशी आनंद थोर तू रूप जयश देई नाश विषड विकार है मनासारखी पत्नी संसार सिंधु तारिणी मनोहर लाभावी ते कुलवान सहचरी हे सूत्र आदी वाचोनी वाचा सप्तशती पुढे जपसंख्या लाभे सव प्रचुर संपदा ओम श्रीदेवी अर्गला स्तोत्र कुलदेवताचरण अर्पणमस्तु ओम अस्य श्री कीलकमंत्रस्य शिवऋषि अनुष्टपछंद श्री महासरस्वती देवता श्री जगदंबा प्रत्यर्थ सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः ओम नमश्चंडिके मार्कंडे उवाच ओम विशुद्ध ज्ञान देहाय त्रिवेद दिव्यलोचना श्रेय प्राप्ती निमित्ताय नमो सोमार्धधारिणे अभिकिलकास्तवे हे महास्तोत्र कळपुरे मंत्रसिद्धी तया पाठी कल्याण प्राप्ती साधका उच्चाटनाती सिद्धीशी दुर्लभ वस्तुलापन्या सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्धार्थ देतसे न मंत्र न औषध तंत्र नको साधन आणखी जपाविन फळायती सर्व उच्चाटनादी सिद्धी अनंत मंत्राने थोर सप्तशती तरी उत्तर लोक शंकीशे ते भगवान शंकर सप्तशती स्तोत्र ऐसी एकची जपता पुरे समाप्ती नसे तत्पुण्या गुप्त ठेवी महेश्वर कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्यागुने देवीसी सर्व वाहोनी प्रसाद सेवने तिचा किलक नामे या कर्मा शिव प्रोक्त सुमंत्र हे ऐसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा पार्श्वतो देवीचा सिद्ध गंधर्व होतसे संसारी भैनकोटे सर्वत्र फिरतामही अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याला मरोनिया किलक निष्कलन हे जाणूनी पाठ हा बरा दोष न राहती कोणी फळे सप्तशती तया सौभाग्यदी स्त्रियामध्ये हा तो संतोष देवीचा हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर मंद स्वरे स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायनी उच्च स्वरे करावे हा पाठ सप्तशती सदा ऐश्वर्य जिची पावे सौभाग्य आरोग्य संपदा शत्रु हानी मोक्ष सिद्धी तिला का भुलती जन श्री देव्य किलक स्तोत्र शिकुल्लता चरण अर्पण मस्तु ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मासूत्र करी तिचे श्रद्धास प्रेम लावोनी महामाया स्तवी अशी तू स्वाहा तू स्वधा देवी वक्षटकार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे त्रिधा मात्रात्मिक सदा बिंदुरूप अचय अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाचा तुझा उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्राशसी जना उद्भव काली तू माता पोषण जीवनामध्ये संहार कल्पाती सृष्टी रूपे जगन्मय महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृती तूच सर्वांची गुणत्र विभाविनी काल रात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वरी ह्रीम तू तू बुद्धिबोध लक्षणा लज्जापुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी शालिनी शूलिनी गदिनी गोराज शंकिनी चक्रिनी तथा चापक्षारधरे देवी भुषुंडी परिगायुधा सौम्य सौमित्रमा माझी तू सौम्य अतिसुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्य असत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणे सर्वशक्ती स्तवायाशी स्तोत्र होईल थोडके सृष्टीपालक संवर्ता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू शंकर प्रलयाधीश तुझा आधार त्या शिवा सर्व आधार तुझ्या स्तोत्रा नसून योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वता ते प्रशंसती करावे मोहित याशी दुदर्श मधुकैठबा जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णूशी मारावे देते दोनही रात्री सुक्त श्री कुलदेवता चरणार्पण श्री दुर्गाय नमः अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला देवीचा महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वैशाते मेधा ऋषी सांगतो ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषिः श्री महाकाली देवता गायत्री छंदः नंदा शक्तिः रक्तदंतिका बीज अग्निसत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली पृथ्रत प्रथम चरित्र जपे विनियोगः ध्यान खडगा चक्रा गदान नीचाप परिगा शूला भुषुंडी शिरा शंकाधारण जी करी त्रिनयना सर्वांग भूषाधरा नीला सारखी कांतिपाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैठबा स्तवी विधी निद्रा जगन्नायका ओम नमश्चंडिके ओम मार्कंडेय उवाच सूर्यतने सावरणी मनु बोलती आठवा
उत्पत्ती कथा त्याची विस्तारे ऐक सांगतो. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधीप. साविरणी सूर्यपुत्राचा ऐक वृत्तांत तो शुभ. पूर्वी स्वारोची राक्ष माझी चैत्रवंशीय भूपती. सुरतनाम महाराजा समस्त शितिमंडला पुत्रा समान तो राजा. प्रजापालन तत्पर कोला विद्वांसी वैरांनी धाव त्यावर बोलिला दंडनीती. सुरताची घोर संग्राम तो करी कोला विद्वांसी ज्यांनी जे त्यांनी तरी सुरत जिंकला. रण सोडवणी तो आला सांभाळी पुर आपुले जिंकले ते वैऱ्यांनी. भूपती क्षीण झाला अमात्य बली दुष्टात्मा भूप दुर्बल पाहुनी. सेनाबल लुटोनी या राजधानीशी जिंकती. शिकारीच्या मिशे राजा होऊनी अश्वस्वार तो दुर्दैव लपवू पाहे जातसे घोर काननी. आश्रमी मेधामुनीचा हिंसक ही विसावले. शोभनीय शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो. तेथे सत्कारीला राजा राहिला आश्रमावरी काननी. विचरे नित्यश्रेष्ठ सत्संग शांतीशी. ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी माझी. या पूर्वजांची ती राजधानी नसे मजत सत्या. ज्यांच्या जवळ ते दुष्ट ते वृत्त पीडक छळता जनवृंदाशी कोण वारेल त्या खळा. माझा हाती शूरपुष्ट काय त्याची गती असे. माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की स्वकष्टाचे जे माझे द्रव्य हाती. त्यांच्या मौजेत लुटता सारे त्यांचे जाईल काय ते. सुरचिंता वाहुनी दुःखी स्वगत त्या वना. मेधाचे आश्रम पायी आला वैश्य कोणीतरी. कोण तू कोठून आला शोकचिंता तुला दिसे काय कारणे नशी विचारी. भूपती त्या सप्रेम बोलला राजा दुःख्यंत जाणून विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करून निरूपा. निर्मल चित्त राज्याचे वैश्य गदगद झाला मोकळे करून चित्त रतगत त्याशी बोलिला समाधी नामी वैश्य उत्पन्न धनिका कुळी. स्त्रीपुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी. धन नारी पुत्रहीन आता कोण पुसे जगी. विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना. दुःखीस्तमे वना आलो गृहवृत्तांत ना कळे. असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा. विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर. सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे. स्त्रीपुत्र धनजे वनवासासी कारण. प्रिय लोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा. आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज मन. माझे नावर हे करावे काय न सुचे. पितृस्नेह नसे पुत्र धनीची छळती मज. पती प्रेम न पत्नीशी आत्मीय वैरी झाले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी. श्वास मी दीर्घ घेऊन हृदय दुःख बघतो न कळे. ममता कशी जडली चित्ती माझ्या. पाषाण हृदय आपतान भुलू मी करू कसे. मेधामुनीच्या सेवेचे आळले जुळून सर्व ते. वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्य तो. विनय नितीन भावे आदर बसलं पुढे. वैश्य राजा करी काय वार्तालाप त्यास्त्री. भगवान उत्तर द्यावे का प्रश्नासी माझी या. मी पराधीन चित्ताचा त्याने दुःख बहु मज. सर्वांगी ममता माझ्या गत राज्याची अस्तव. नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातून काढला हा वैश्य दुःखी असे ते. स्वजन तक्ते राहुनी ममता याची न तुटे. दोघेही सारखो झालो आलो मुनी तुम्हापुढे. ममता दोषक तुझी कळूनी झोंबली आम्हा. सज्ञान असून आम्ही नको घेरलो कसे. विवेकहीन की आम्ही मूढ झालो आता पुरे. भाग्यवंता समस्तांशी कळे विषय ज्ञाने. भोगती दिवसा कुणी रात्री भोग कुणारोचे. भिन्न भिन्न विषयांची चवी अशी जनांतरी. दिवा रात्री कुणी भोगी विवेक नर त्यामध्ये. शून्यतापूर्वक भोगी विषया लागी मानव. पशुपक्षी मृगतैसी भोगती विषया. नरनारी परिसौख्य भोगती पशुपक्षी. स्वयशुधा तृषा अशी परिमोहित चित्त हे. पिल्लांशी ओदंदती कळूनी मोहा असा. आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते. मानव इच्छिती पुत्रा पशुपक्षी इच्छिती. नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा. मोहन सर्व लोकांचे ज्ञानी तेही न मोकळे. चराचर मायापाशी बांधले दृढ जे दिसे. योग निद्रा महामाया तियेचे बळ सर्व आहे. जी माया स्त्री जगता सेवता पावले तिची. भक्ताशीवर मोक्षाचा प्रसन्न होते ती देत असे. जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जिने. सर्व मोहास्ती येतू सर्व बुद्धीशी प्रेरिका. देवी सनातनी माया पराविद्या तर्क ही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका. ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी. स्वामी कोण महामाया ही देवी कळवा. मा जगीत जन्मली कोटे कैसे चारित्र देवीचे. प्रभा रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर. तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छित मनमन. जगदरूपी नित्यरूपाती देवी विश्वव्यापक. देव कार्य सिद्ध व्हावया अजन्मा जन्म घेत असे. अरूपाधरुणी रूपा उत्पन्न लोके होत असे. कल्पांती निजला होता श्री विष्णू शेषासनी. कर्णमुळातून त्याच्या मधुकैठभ जन्मले. ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय. विष्णू नेत्री योगनिद्रा भावे सूत्र करी तिचे. अधीश्वर जी विश्वाची धारण करी विश्व हे. संसार पावनी सारा घडी मोडी क्षणामध्ये. त्वेज स्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण. उपमा द्यावया नाही तुलनेशी कुणी दुजे. आले दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी. जाग आणावया त्याला योग निद्रेस तो स्तवी. ओम भगवती निद्रदेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे. श्रद्धा सप्रेम लावणी महामाया स्तवी अशी. तू स्वाहा तू स्वधा देवी वक्षटकार सुरात्मिका. सुधा तू अक्षर नित्रा तिधा मात्रात्मिका सदा. बिंदू रूप अर्धमात्र अनुच्चार्य तुझे रूप. सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची तुझ उद्भव सृष्टीचा. पालन करती सर्वांची कल्पांती ग्राशी जना. उद्भव कल तू माता पोषण जीवनामध्ये. समारूप कल्पांतरी सृष्टरूपे जगन्मय. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती. महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी.
प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रय विभाविनी, काल रात्री महारात्री मोहरात्री तू धारण, तू श्री तू ईश्वरी ह्रीम तू तू बुद्धिबोध लक्षण लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडकदारिणी, शुलिनी गदिनी गोरा शंकिनी चक्रिनी तथा चापक्षरधरे देवी भुषुंडी परिगायदा, सौम्य सौम्य रमा माझी तू सौम्य अतिसुंदर परापरा हुनी थोर तू एक परमेश्वरी, सत्या सत्या असत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी, सर्व शक्तीस्तवायाशी स्तोत्र होईल थोडके. सृष्टीपालक संवर्ता निद्राधीन तुझ्या गुणे, नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू, शंकर प्रलयाधीश तुझा आधार त्या शिवा सर्वाधार, तुझ्या स्तोत्रा नसून योग्य आम्ही, तुझे स्तोत्र देवी सर्वता ते प्रशंसती, करावे मोहिती यांशी दुदर्श मधुकैटबा, जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्र, उपजो बुद्धी विष्णूशी मारावे देते दोन्ही, हे तमाधिष्ठा त्रिदेवी स्तविली ते दवाशी, नेत्र नासिका हृदय बाहू श्री वक्ष विष्णूचे, निघाले त्यातून देवी ब्रह्मा सन्मुख झाली, कर्णव जलामध्ये शेषाच्या शयनेतून, योग निद्रेतून उठला स्वामी श्री जनार्दन, मधुकैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी, दैत्य तो पाहता झाला श्री विष्णू तो अनावर, क्रोधारक नेत्राने ब्रह्माशी कवचिते, उठून विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधला, पंच सहस्त्र वर्ष ते बाहू युद्धात रंगती, उन्मत झाले योद्धे महामायावी मोहित, दैत्यमंती विष्णूशी वर मागून उपसित, प्रसन्न तुम्ही दोघे तर निष्प्राण व्हाजनी, दावावर तुका दुसरा न लगे मज, धोकावरामुळे झाला सर्वत्र पाणीपाती, म्हणती विष्णूशी आम्हा वधावे जलन जिते, तथास्तु म्हणणी तेव्हा शंखचक्र गदाधर, जांगेवर ठेवून या दोघांचे शिरगे हारी, ब्रह्माच्या स्तुतीसाठी माया प्रगटली अशी ऐक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला, एम ओम श्री अच्युत विराजितम प्रकृत भावार्थती कायम श्री मार्कंडेय पुराणे सवर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य प्रथम अध्याय श्री कुलदेवताचरणार्पणमस्तु. अध्याय दुसरा. एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा, महिषासुर सेनेशी करी निष्प्रांतोरणी, ओम मध्यम चरित्रस्य विष्णू ऋषी श्री महालक्ष्मी देवता, उष्णिक छंद शांकबरी शक्ती दुर्गा बीजम वायुस्ततम यजुर्वेद स्वरूपम श्री महालक्ष्मी प्रत्यर्थ दुर्गा चरित्र जपे विनियोग, ओम शोभे अक्षगदा आणि शक्ती परशु घंटा धनुष कुंडिका, शोभे अंबुज खडक शंख सुरभी अष्टादशी हस्तका, शुलापा सुदर्शन धरितसे हाती प्रसन्नना, सेवी महिषासुर पर्णिसी लक्ष्मी पद्मासना, ओम ह्रीम ऋषी उवाच, देवदैत्यांमध्ये पूर्वी शताब्द रण झाले, महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर, महाबलिष्ठ दैत्यांनी दैव सैन्यास जिंकले, महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला, पराजित देवता गेल्या ब्रह्मास करुणी पुढे, शिव विष्णू जेथे होते विराजित सुरेश्वर, महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता, ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती, सूर्यचंद्राग्नी वायू यमेंद्र वरुणाधिका, महिषासुर गांजून स्वय झाला अधीश्वर, स्वर्गीची देवभूमी स्फिरती हिंदीन ते, मानवा परिपृथ्वीशी भोगती दुःख यातना, दैत्यांचे व्रत सांगून झाले शरणागत, नाशा दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्य ते, देवता पिडल्या भारी ऐकता शिव विष्णू ते, क्रोधारक ते झाले भ्रुकुटी ताटल्या भाऊ, चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी, ब्रह्मानी शिवास ते त्यास समावले, इंद्रादी अन्य देवांचे तेज पाहुनी उद्भव एकत्र झाले सारे, पर्वत काल उज्ज्वल प्रज्वलित महातेज व्यापला सर्व ही देश, देवता पाहते नेत्री तेजासी तुलना निसे, तेजातून निघणारे प्रकाश पाडला तिचा, व्यापले ते लोकांशी शिवतेजेचे मुख, यमराजाचे तेज कैसे डोईस वाढले, महत ते श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातून, चंद्र तेजस्तन दोन्ही इंद्र तेजातून कटिवर्णपासून जंगा नितंब तेज पृथ्वीचे, पद ते ब्रह्म तेजाने सूर्य तेजात आगळ्या कळांगळ्या, वसुतेजे कुबेराची निनासिका, प्रजापतीच्या तेजे वाढले दात देवीचे, अग्नि तेजात त्रिनेत्र संध्याशी भ्रुकुटी तिची, कान वायूतून झाले मिळाले देव तेज जे, त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली, होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित, प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले, एक शूल दिला प्रेमे पिनाक धार शंकरे, एक चक्र हरिदेई आदरे, अंबिके प्रति वरुण शंख देता हे शक्तीचे दान, अग्नी दे दिला धनुष्य वायूने, भाते दोन शरांचा वय ऐरावताचा घंट वज्रातून दिले, सहस्त्र नेत्र देवेशी भाग्यशाली पुरंदरे, यमान दिला दंड वर्णे पाशी देवीची, प्रजापती क्षमाला ब्रह्मात एक मंडल रोमद मी महातेज सूर्यदेवी भवानीशी, प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला, शिरसुंदहार वस्त्र दे कुंडल चुडामणी देईकडे, अर्धचंद्र देई केयूर बाहुशी नुपुर दोन्ही पायाशी गळ्याशी सारी साजरी, मुद्द्या बनला रत्नाच्या घातल्या अंगुल्यामध्ये, निर्मल फरसा देवी विश्वकर्मा सहर्षतो, अस्त्राबिद्ध कवच देवीशी दान दे तसे, कमल माला वक्षसा सर्वदा फुलयशी जे, सागर देवीशी देई पद्म पुष्पकरामध्ये, हिमाचल दे स्वारीशी सिंह बैसावया स्तव नाना रत्नमध्ये मणी दे, मधुपात्र कुबेर दे पृथ्वी धरता, महानाग शेष दे नाग हारतो, अन्य देवता देती अस्त्र शस्त्र आदी भूषणे, ऐशी सन्मानली देवी अन्य देवतांनीही, उच्च स्वरे अट्टहासती करी थोर गर्जना, भयानक नाद झाला गर्जना, व्यापला नभे आकाश शब्द उठल्या भरले नमत्या गुणे, गगनी नाद मावेना नभही ईसान वाटले, विश्व घाबरले सारे सिंधुशी कंपित झाली पृथ्वी सर्व पर्वत हालती, भवानी सिंहवाहिनी देवता जय गर्जिती, भक्तिभावे महर्षीने नम्रत्वे सूत्र मांडले, त्रिलोक शब्द पाहुनी उठले सज्ज दैत्य ते, सुसज्जित दैत्य सेना सामोर धावले तरी, महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय झाले, सिंहनाद जित झाला धावला दैत्य त्यास
असते. त्रिलोके भरले ते जशी दिवे दिसते या पृथ्वीशी दाबून देवे आकाशी जळ केशर व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता सहस्त्रभुज दंडाची देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ झाला युद्ध देत देवांची तिथे अस्त्रशस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या. महिषासुर सैन्याच्या चिक्षुर तो अधिपती करी शस्त्रास्त्र वैशा तो चामार सैनिकांसवे 60 सहस्त्र रथींचा उदग्र स्वामी तो लढ 1 कोटी रथींचा स्वामी लढे महानुती शिरो महाश्लोम 5 कोटी रथींसवे रथी 60 लक्ष स्वामी भाष्कल तो लढे गजेश्विक गुटी घेऊन परिवारित 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे सहस्रोते महादित्य ससैन्य वाहनतुनी वाहने सहस्रकोटी महिषासुर त्यासवे ससन करी उद्दाशी हत्ती रथ हयातुनी तोमरबिंदी पालशक्ती परसा कडग मुसळ पट्टीशादी अस्त्रशस्त्र प्रहार करती खळ वधाया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर घेरली देवी त्यांनी चालले युद्ध तुंबळ उठले देते काही देवी शक्ती हानिती पेकती पाशते काही मारती खडग कोणते उद्योग सर्व त्यांची दुर्गा देवीस मारण्या क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडीते थोडी थकली नाही मुखमलान नसे जरा शस्त्रास्त्र मारे दैत्य शिस्तविती ऋषी देवता वाहनसिंह देवीचे वनात वनवाज सरणात असुरा मारी विचारा भय सोडून निश्वास उडता देवी शस्त्रगण तक्षणी सहस्रवून दैत्य शस्त्रास मारतील आणि फरसा बिंदी पालांनी खडगपट्टीशी घेऊन सामान्य घेते दैत्यांचा शौर्य विलक्षण निर्भय देवीचे न ते वधुनी असुरे अजन नगारे शंका आनंदे वाजवेती पुन्हा पुन्हा त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुरावधी देवीशी हर्षवाया ते मृदंग ठोकती गण भयंकर घंटाने ते मूर्छित मारले किती शतावधी महादेत्यवधी देवी महाबला ओढली बांधून पाशे मारून तलवारती करदिवद असरांची गदा घाव कुणावरी लागले मुसळ कोणी रोखते शुलाने पाटली छती शवलोळे भूमीवरी बाणवर्ष करी देवी झाकले सर्व अंबर तुटल्या कधी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली देव पिडक दैत्यांची गतपर्ण कलेवरी मजून तुटले कोणी जंगघात तुखावले एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा दैत्य कुणा सवीर धडची राहिले जरी तो शस्त्र घेऊन धावेत देवीशी युद्ध खेळणं तुटले दैत्यांचे तुटले देह दैत्यांचे बंद वाद्य ऐकून नास्तिर रंगीते ताल सुरू धरून खडग शक्ती वृष्टी हाती असंख्य धडधावती देवीशी म्हणती थांबवून मग शस्त्रपैकती रथात अश्व तुटले वहिले रक्तभूमीशी चालल्या नुरली जागा रक्ताची पाट चालले अरण्य जातो अग्निदैत्य सेनात शिरनिशनात झाली नष्ट जगदंबा महाबली इंधन दैत्य त्याचे दैत्य गेले मरून इथे लागला राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर आयाल विषय गर्जना घोर तो करी व्याकुळ प्राण दैत्यांच्या ऐसेच वदले किती देवीचे गणते लढती व्यतीत सैनिका संतोष देवाकर शांतवर्ष पहिले ओमसाची प्राकृत भावार्थ टीकायम श्री मार्कंडे पुराणे सवर्णिके मिळून तर देवी महात्म्य देहाचे कुलदेवता चरणार्पण मस्तू सेनापती सवेमेले अध्याय 3 सेनापती सवेमेले दैत्य सैनिक सर्व ते महिषासुरी वदले धन्य दुर्गा महाबली ओम कांती सूर्य सहस्त्र रक्तवसना कंठी शिरो मालिका रक्तलिप्त पयोधरा जपवटी विद्या अभिती वरा मुद्रा दिनकरी त्रेनेत्रवदना भाळावरी चंद्रमा शोभे डोई धरण मुकुटा नमो देवी नमो पाही माम ओम ऋषी वाच नाश पाहून दैत्याचा चिक्षुर दैत्य सृष्ट तो नाश पाहून दैत्यांचा चिक्षुर दैत्य क्रुद्ध तो धावून आला पृथ्वीवदया देवी अंबिका संग्रामी देवीवरती सोडी देते असे शर मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षा होत असे देवीने निजबाणाने समस्त बाण तोडले जे त्याचे सारते अश्वविनाश विदरले धनुष्य तोडणी बाण त्या घाया अंगे प्रत्यंग केला सनपत्तरे ढाल तलवार हाती तेव्हा घेऊन धावला धनुष्यरथ अश्वशी मुखला सारथी सेवका तलवार मारी बाहेरली सिंहाशी घावतो करी भुजामजी देवीची प्रासिरला तिथे बाऊश लागता तुटली दैत्यांची तलवार ते सकृत सत्रेंत्राने शूल घेऊन धावला भद्रकालीशी मारा फेकला मंडळी सूर्यसंप्रभाताची चालते जीवन तो देवीने शूल फेकून तोडला शूरसत्वरी चिक्षूर मारला वेगे गतपान पडे आला चामर धावून देव पडक दुर्जन हत्तीवर तो बेसून शक्ती मार देवीशी देवी महाबली ऐसे हुंकार करतात त्वरी अशक्तीचा तनाश झाला चामराच्या तक्षणी चामर तेव्हा कृतन देवी शूल मारतात देव बानंद देवी तो खंडून टाकले तरी हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसे उडून या महायुद्ध सुरू झाले दोघे बैल लावते दोघे हत्तीवरून आले तेव्हा माहिती भयंकर प्राणी मारते परस्परांना बातून उडी घेतात सिंहाने उतरले चामर गतपण पडे भूमी शिला वृक्षदी मारण्य उदग्र देतो असा देवीच्या हातून मेलाचा पटाणी कराल तो गदेने उदत मेला बारण तांबडांक बाष्कल बिंदी पालन मारे देवी तक्षणी त्रिशूनाने गुरास मारतो रे उग्रवीर्य महानुदत्त ते विदारले बिडाल तलवार धडापासून तोडला दुर्मुख देत्य बाणाने नाश झाला सेना समर्थ शरीराचे महिषासुद्धा देवीची ग्रंथ असते उदन देतो कुणाशी कुराण मारते पुष्टशृंग कुणा मारते वेगान मारता कुणी सिंहनादी कुणी म्हणली श्वासवाणी करते धराशायकीत झाल देवीचे ग्रंथ क्षणी सिंहाशी मारण्यासाठी महिषासुद्धा आवला जगदीन प्रत्येक कृत दाटला महिषातोषण परतुसले तुरे शिंगाने फेकून भूमी करताना घरू करतो वेगान त्याची पृथ्वी कंपक्षण पिच्छाने उठते लाटा पुडवी सिंधू पृथ्वी शिंगा चल नाशिक मालिका स्वाष्ट वेगातून परत पडते भूमी सकृत महादेताशी पाहता चंडी कोपली वदात उठली तेव्हा क्रोध झाला अनावर बांधल्या देते पाषाणी बद्ध त्यागून रेड्याचं रूप सरून दिसरा हा देह तो धारी
सिंह होऊन तू धावे वाराला शिरावर इशणार दिन तू झाला खडगाती असा दिसे देवी ढाल तलवार देवी ती घेऊन निघा गोलता सोडे ती मान रूप झाला गजी भयानकर शिवा शेवट देवीचा सुंदर तिचं महाबली खडगा नेमका तोड झाला गजी व्याकुळ देत रेडा पुन्हा झाला ते लोक त्रास देत असे चराचर तर झाले का प्रतिपत्तीचे सुरभी पिऊन अंबा अमृत पावली रत्ननेत्री असते तेव्हा जगन्माता महाबली बोलन मग दैत्य गरजे शिंगे मारून पर्वता परत पैकी आकाशी पडावे अंबिकेवर देवन मानसरून केलं चुनमाची रक्तस्तुती सुद्धा सेवाची शोर प्रकंपित तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुद्धा पडता तू प्राणी गरज तुला सर्वेश्वर असे बोलून ते देवी अभिपायामध्ये खळकंटाशी लक्ष्मी त्याच्या शुलाघात करत असे रेडच मुख पडून बाहेर येत असणार देवी निशक्तीने येतं अर्धाने दिलं तर तू धावला जेव्हा तलवारदारी करी मस्तक तोड त्याची महिषासूरमध्ये हा कारण झालं त्याचं पहिल्या समस्त देवता तेव्हा प्रसन्न पासती देवता महर्षी दिव्य दुर्गास्त म्हणून ते गंधर्व ते करते करते नृत्य अप्सरा वंशाची चुराची नमसे वाहत ठिकाणचे मार्गाने पुराणे सोनिके म्हणतो तरी देवी मात्मे तो अध्याय कुलदत्ता चरणार्पण मस्तू अध्याय 4 इंद्रांदी देवता दुर्गाचंडी महाबल देवीचे मानलं सोत्र ती देवता वरदान दे ओम काला जिकटाक्षे अर्कुल बैदा चंद्रबाजी यशी शंखा चक्र कृपाणा ते शुकल धरा धारे नेत्र ते अशी सिंह स्कंद रुड्या त्रिभुवना अखिला पूर्ण ते जे करी जे घ्यावी दुर्गा जय कैसुर मुनी भगवती सेवती सिद्धिसी जे ओम ऋषी वाच दुर्गा महान महिषासुर दत्त मारे शक्रदी नेवनम नाली नव्हती बारे लावण्य गपुलती असो किदन देवी सूत्र करते सुर नम्रतेने जी विश्वव्यापक सदा जगदात्म शक्ती देव सर्वगुणी जिची विभूती जी पूजनीय ऋषी जगन्नाला हो ती सनमित आहे तथा आम्हाला ठावा प्रभावन जिचा भगवन्नता ब्रह्मा शिवन वद्वेनीत सूत्र गाता ती चंडिका अखिल जगत परिपालनाचा वाह विचार शुभमंगल भावनांचा जी पुण्यवंत सदनंतरी भाग्यलक्ष्मी पापा बघ्या श्रद्धा सद्बुद्धी उर्मी श्रद्धा मानकुलनंतरी लाजैसी पाय जगस नमित तिच्या पदाशी नावर नवे तर दुय रुपया चिंते असे ते शौर्य असुर सत्वर जैसे जी देवी समरी सकाळ शूर चारित्र अद्भुत कसे सभूमी अपार तो एके देवी त्रिगुणात्मक कुशमूळ नेणारी तुला तुझी आधार तुझं सकल जगदंश भूता अव्यक्त तुझ परमा प्रकृती समजता स्वाहा स्वरूपा तुझ्या तव नाम घोषेदनात्व होती सुरतृप्तत्व देय श्वासे श्रद्धा तृप्ती पितरत्व कारणाने त्याने सुद्धा जंतुला म्हणतात माने जो मोक्ष सदनाचिंत महाव्रताचे तत्वज्ञ संयमी जना बहुमूल ज्याचे अभ्यासाचे मुनी जन्म पत्तला विद्या पण तुझा अन्न तुझ्या रूपाला तू शुद्ध रुग जीवनी सुसामचंद ऐश्वर्य षटत शुद्ध धनधान्य मुद्रा तू भूमी आणि कृषस्त्र कृषिका ती पिढ्या निवर्गाशी तुझे भाग्यमूर्ती शास्त्रज्ञ होती तू ते दृढशक्ती मिळतं नौका तो दिय तरी प्रपंच पादा तू कट्टपर देव वस तव वस चिन्ह गौरी तुझा शिवकर येत्तरमाने ईश्वर असामला शिशी पूर्णबिंबा लावण्य कंती कनका सुकुमारी अंबा पावनी क्रोड तुला महिषासुरासी केला प्रहार नवला व मातयशी चंद्राने भुरकुटी क्रुद्ध तुझ्या पायानं ज्या पाता महिषतून चळवळ प्राण बैलकाल ज्या भक्त मुखाला पावतेनच विनाश त्रिकाला संतुष्ट तू तर जगा हित लाभ होतो क्रुद्धे तुझ्या अमित वंश विनाश होतो प्रत्यक्ष प्रते दिसे तवलोचनाशी त्वा मोरेले त्वा मारेले सहकळा महिषासुरासी तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा लाभ यशस्वीवर उज्ज्वल धर्म त्यांचा स्त्रीपुत्र सेवकतया मिळतात योग्य धन्यत पावतनी जगे मिळवणी श्रेय धर्मानुसार सुकृती करती सुकर्मते भगवती तो कृपयात स्वर्गधामन तो एक निश्चित मनोरथ पूर्ण करते त्रिलोकी कर्म लाभ कर्मफळ लाभ तुझे निती नामे तुझ्या भयारे भवपीडितांचे तू बुद्धतेचे हित जगती हित इच्छुकांचे दारिद्र्य दुःख भरणी तुझी सर्व कारणी बिदरालती तुझीची पावत सुख्य जने शुभकामने तुम्हारे शिखर जाणारे शुंतने ते नरकगामी बहुसागरी मुक्त व्हाय दत्त जनावदसी तुझं दयर नाही तो दृष्टीपात जय जल विश्वसारे संवर्षी असुर तू तरी शस्त्र भारे स्पर्श पवित्र रूप होऊन उद्धरावा हा भाऊ तो मनात इथे असावा पाहुणी खडक त्रिशूलाची महादीप्ती अंधत्व येना असुर बल नेत्री चंद्राने तव सुदर्शन जात होते अंधत्व येईल ते असं कसे करते दुष्ट्या पराभूत करे देवी तव देवीशील लावण्यकांत तो चित्रपती तुला निर्गवती स्वर्गी तुझ्या बलाने तू जिंकू शुरपुदा करणार प्राणी लावण्य सुंदर जिला रिपू कापता हे गेतवर कुण तुझं जगात आहे दत्त निष्ठू कृपा हृदयात भारी आहे शितू एक वरदाईन दिव्य नारी संहारी लंदे त्रिलोकेशांत दत्त स्वर्गपद देशी विचारवंते आम्हा दिले अभयत्व चिरंजीव केले माते तुला नमन ठेवून पाय बाय श्रीराम रक्ष देवी खडगाने रक्ष अंबिके रक्ष दोन टंकार घंटा ध्वनी करून पश्चिम दक्षिण पूर्व रक्ष वचंडिका त्रिशूल घेऊन अतिरक्षत्वशीर उत्तरेश्वरी भयकारी मनोहरी त्रिलोकी तुझी रूपे आमच्या सर्व लोकांचे हो रक्षण त्यागुनी खडगशूल गदा हाती अंबिके शस्त्र तुझ्या ते सर्व घेऊन आम्हा सुरक्षा वेत वासदा जगन्माता महादुर्गा स्तविली ऐशापुरी दिव्य पुष्पगंध मला देवी पूजित देवता दिव्य रूप भक्तिभाव सुगंध अर्चित तुला प्रणाम करतो देव प्रसन्न देवबल तुमची म्हणजे इच्छा मागावर तुम्हाला भगवती पूर्ण केले उरले काही मागणी महिषासुरवारी ठार केला त्वारानंतर देवा महिषेची तुम्हेश्वरी आठवीचा बेटा वैसवके नामदार का संकट निसर्ग गात सूत्र त्याच्या वैभवित समृद्धी संपत्ती श्रीमंत आंबेदा प्रसन्न असणे सुद्धा प्रसन्न केली देवानी भद्रकाली जगतिता तत्वास्तुवर देवनी झाली गुप्त तिथे रूपा त्रिलोक हित करता जी देवांची जशी जमली तिच्या प्रचंड वृत्तांत बोललो मी सविस्तर पुढे देवी त्यासाठी निशुंभ शुंभनाशी गौरीपासून घे जन्मकथा सुंदर देवीची येतो सांगतो प्रसंग पूर्णता सर्व लक्ष प्रकृती पुन्हा पुन्हा रिमोम त्याच्या मार्गाने पुराणे सवनी देवी मानमे चतुर्थ अध्याय श्री कुलदत्ता चरणार्पण मस्तू
देवीशी अध्याय 5 देवीशी सावित्री देव सांगते चंडमुंड शुंभपाठ विद्युत श्रीनिवास विनियोगो ओम अस्य श्री उत्तर चरित्रस्य रुद्र ऋषि श्री महासर्वस्य देवता अनुष्टुप छंद भीमाशक्ति ब्राह्मरी बीजम सूर्यसतम सामवेद स्वरूपम श्री महासर्वस्य प्रत्यत उत्तर चैत्र पाठे विनियोग ओम घंटाशुलाला निशंक मुसला चक्र धनुसायका हस्तादिधरुणी शरदक्ष सुजशी कांती मनोहरिका गौरी देहा समुद्भाती जगतादर्भुता महाभाविनित सरस्वती भजत मी शुंभांदी केले स्वाहा ओम क्लीम ऋषीवाच पूर्वी शुंभनी शुंभने हरविलाशाचे पत्ते लोकेंद्र मागाशी त्याचपासून घेतले सूर्यचंद्रवायू अग्नि कुबेरवर्ण्यम याचे पदते हाती अधिकारहीन देवता स्वर्गातून देवताशी बाहेर देत काढती अपराजित देवीचे देवास्मरण झाल्या प्रत्येकाला स्मरता मजनीशी धावणे देवाचे आंबेचा आशीर्वाद पुरातन अपमान महादुःखी स्मरता देवा मी काठवणीवर लागे संकट सोडून मी देवता चिंतनेश हिमालयगिरीवरी भगवती विष्णू मायास्तविती मन लावणी नमो देवी महादेवी विष्णू नित्यवंदन नमो प्रकृती कल्याण नियमवंदी तुला नित्यवंदन रुद्रशी गोरियात्र नम चौसर चंद्र पसौकर्प नम सुद्धा शरणगत कल्याणी सिद्धरूप नमो नम दैत्यांची लक्ष्मीराजांची उमाकांती नमो नम दुर्गा तुरुम पारतु सर्वसत्यांनी ख्याती निकत कृष्ण रमेश नित्यवंदन अति सौम्यात्र रुद्र वारंवार प्रणाम आहे नमो जगदधरा कृती देवी नमो नमः जी देवी सका माझी विष्णू माया रूपे वसे जी देवी नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सका माझी चेतना म्हणवी तसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकलामध्ये बुद्धिरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सर्वप्राणांची निद्रारूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये शुद्धारूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये छारूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकलामध्ये शक्तिरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाटे कृष्णरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये क्षमारूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये जातरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाठाई लज्जारूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये शांतरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये शुद्धरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाटे एकांतरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये लक्ष्मीरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये वृत्तीरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकाटे स्मृतिरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये दयारूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये दृष्टिरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये भ्रांतरूपे मातरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकामध्ये भ्रांतरूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः इंद्रियांची अधिष्ठात्री स्वरूप व्याप्त जी जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः चैतन्य रूपे जी सर्व व्यापुनी जगती स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः अभिष्ट लाभे सविताजीला सूरजियेच्या सेविसी पाहिले सुरेश्वर कल्याणकारी जगदंबा ईश्वरी नसो आम्हाला विपदा कदापिही उदंड देत ग्रासिता आम्हा सुरा प्रणम आम्ही करीतो निरंतरा विनम्र भावे स्मरता तिला जनी आम्ही न राव विपदा कदा कुणी देवता स्तवित होता जानवी स्त्यान उच्चुनी त्या स्थळी आली त्या स्थळी पार्वती देवी आली राजा तक्षणी विचारते ती देवांशी देवी भ्रुकुटी सुंदर हे उद्भवली तिच्या देवी शिवा बोलते तिला स्तोत्र माझेचे हे गाती शुंभाने तुच्छ लेखले पराभूत निशुंभाचे एकत्र देव सर्व हे पार्वतीपासून तेथे अंबिकोद्भव झाला कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी कौशिकी जन्मतात तेथे पार्वती काळी झाली हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु शुंभ निशुंभ दैत्यांचे सेवक चंडमुंड ते पाहती अंबिकेच्या लावण्य देहटीशी जाऊन संगती शुंभ ऐक लावण्य सुंदरी हिमाचलावरी वसे राजा सर्वत्र कांती मांजी नसेल पाहिली कोण कोटली शोधगे असुरेश्वर तू शूरतीस तू भोग कामिनी श्रीरत्न दिव्य अंगाची दीप्ती सर्वत्र पाकिली हिमाचलावरी अजूनही पहा जाऊन तू स्वय मनी हत्ती आणि घोडे ते लोकी रत्नमालिका ते सर्व तुझ्या सदनी सुदैव शोभती प्रभो पारजित श्रेष्ठ अश्वउच्च श्रवात व ऐरावत गजरत्न इंद्रापासून घेतले हंस संयुक्त शोभे विमाने अंगणी तुझ्या विधात्यापाशी जे होते आता जवळ तुझ्या कुबेराचा तो महापद्म हिराला किंजलिकांनी उगमलाला सागराने तुला दिली कांचन स्रविजे छत्र होते वर्णाच्या घरी प्रजापतीच्या पाशी ते आता जवळ तुझ्या उत्क्रांतीता मृत्यूशक्ती सागरातील रत्नचे वर्ण पाशी तो आज निशुंभाजवळ असे अग्नी शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित अर्पले तुझं दत्तच्या सर्व रत्ने तुझ्या घरी रत्न तेच का नाही तुझ्या हातामध्ये रूपा कल्याण माहिती देवी नो हे प्राप्त तुला कशी ऐकून चंडमुंडाचे पाठवी देवीच्याकडे सुग्रीव महादैत्याशी शुंभ सांगे त्या दूत आज्ञेन माझे जावे बोलावे देवीशी असे उपाय योजनी ऐसा आणावे सत्वरी तुला तो दूत गेले रम्य पर्वत असे मधुर कोमरे वाणी बोलली देवीशी असा देवी देतेश्वर शुंभ लोक परमेश्वर दूत मी प्रसिद्ध चालू जवळ तुझ्या अव्यत सर्वज्ञ आज्ञामध्ये दशदत्त संदेश ऐकतो मम त्रैलोक अखल वशवर्ती मज देता मी यज्ञ भागाही मी सर्व भिन्न भिन्न समर्पितो त्रैलोक रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वची ऐरावत जिंकला मी इंद्रवाहन जो असे उच्च हे श्रवा अश्वरत्न आला सागरमंतनी देवता माझं वंदन नम्रता अर्पिते मला देवगंधर्व नागांचे जवरत्न तो जिथे सर्व माझ्यापाशी सध्या सुंदर रत्न थोरतो विश्व आम्ही म्हणतो तुला रत्नभोक्ती आम्हापाशी तर यावे रत्नवल्ली मनुजे महाश्वरत्वा माझं सेवतू
सुंदर चंचल रत्नी रत्न तू भूमीचेवरी परमेश्वर अतुल पावशी मधनुग्रह विरुनी दिशी व्हावी पत्नी तू आमजा. ऐकून तुझं वचना दुर्गा कल्याण सस्मित गंभीर बोलली तशी जी धरित लोक सत्य तू बोलला तर अल्पमित्ता नसे ते परमपतीने अशी निश्चय पलाचा करू निमित्त कैसा ऐका निश्चय मत जिंकेल संग्राम गर्भास नासवी माझ्या सुमेश्वर होईल पती तो म्हणजे शुंभ किंवा निशुंभाने संग्राम जिंकून तर वर्णवे मग सांग विलंब काय सायते देवी गर्भांत तू होशी माझं सांगू नको असे शुंभ निशुंभा पडते उभा राहील कोण घे देवदत्त गीती आज्ञा जयप्रसन्न ठेविता एकटी नाही तर कुठे युद्धात राशी उभी देवेंद्र विक्रम मोठा पळाला युद्ध क्षेत्राचा त्या दत्ते सेवा कशी आपल्या रणची शुंभ निशुंभाचा वय मानून चालतो आता नातरी के सोडून तुंडवत देते ते तुला शुंभ निशुंभ ते शूर परिमय करू कैसे निर्धार पेला माझा हा विचार वाचून आता सांगू जाऊन बोलले ते मी आता उचित करावे त्यांना मान्य होईल त्याच्या ओम श्री अचित विराचितम प्राकृत भाटिकांचे मार्कंडे पुराणे सवन की देवी महात्मे पंचमध्यस्य कुलता चरणार्पण मस्तू. ओम नागाधीश अध्याय 6. ओम नागाधीश्वरी बैसली फणिमणी दिप्ता नये शोभली देही कांत्याशी दिवाकर जशी नेत्रत्रये रोखली माला कुंभ कपाल अंबुज करत चंद्रात डोई दिसे सर्वज्ञेश्वर बहिरांगणीशी प्रणवती दात असे देवीच्या 19 दूत विद्रोह करी दैत्य रजस विस्तारे कवृत्त झाले. ऐकून दूतवचना सकृत दत्तराज तो धूम्ररचन दत्ताच्या सेनापतीशी बोलत तर धूम्ररचना जावे आडा वेळून तिला धनुकेश दूतेचे बलात्कार करून तिच्या सनोक्षसाठी यक्षगंधर्व कोणी आवश्यक अक्षत्यांना वधावत महाशुरा आज्ञांकित असा शीघ्र दैत्य धूम्ररचना 60 सहस्त्रांच्या दैत्यांची सेना घेऊन चालला त्याने ती पाहिले दिवा देवी हिमाचल निवासिनी शुंभ निशुंभापाशी म्हणे गर्जन चालतो न मानिशी वासना तरी ओढून केस मी बलपूर्वक क्रोधाने बोलला असे दैत्येश्वर तुझ्या पाठी सेनाबल तुझ्या करी मज ओढून नेताना करीन नारी काय मी ऐसे बोलत धावे असुर धुमलोचन हुंकार मात्र आंबेच्या तक्षणी भस्म झाला दैत्यसेना महाकृती धावली अंबिकेवर रिबान शक्ती परशूंचा थोर वर्षाव चालला देवीचा वाहन सिंह आया हलवुनिया गर्जनी सैनिक माझे पडला कुदून तोडे दाडा पंच तीक्ष्ण मारे विदारी जबडामुळे घाया करून टाकी महादैत्य सिंह तो नखाने फाडले कोणाची पोट तो चोरी चपटा मारून कणाखाली कोणा धडाशी करी वेगळा भुजा मस्तक तो तोडी दैत्यांची पोट फोडणी केसर पितसप्त आलवुनी अतिक्रुद्ध सिंह शनार्दी चौथाला मारी सुसनेला देवी प्रेमावली दुमलोचन तो मेला सिंहने सेने मारले दत्तराज महाकर देश संतप्त झाला कापटी होत दैत्यांचे चंडमुंड महाकर अज्ञतेस देवा ते मावली धरुणी केस ओढाती आना देवी इथे त्वरे ना जुळे तरी ऐका शस्त्रास घावे करा असुरपली विद्या टाकून देवीची वरी वधावे जागची जागी नको जिवंत ठेवाण्या तो सिंह आणि ती देवी मारा बांधून सत्वर ओढून तयार दुष्ट स्त्री वदता बरी. ओम श्री अचितुराचितम प्राकृत भावटिकायम श्री मार्कंडेय पुराणे सवर्णिके मन्वंतरे देवी महात्मे षट्टाध्याय श्री कुलदेवता चरणार्पण मस्तू. अध्याय 7. चंडमुंडवध. ओम ध्यावी ती रत्नपिटा मधुरशी कुसुरा एकजी श्यामलांगी पद्माशी पाय ठेवी श्री शिशिकला वाद्य विनाशृंगी कंटिकला माला नियमित विलसे चोळी रक्तवस्त्र मातंगी शंख पाचा मधुर मुदुकु दाकुंकु भाळे विचित्रा. ओम ऋषी वाचा आज्ञेने शुभ दैत्याच्या चतुरुंगिनी घेऊन चंडमुंड महादैत्य शस्त्रांचा आले सिंहाचे वृदेव मंद असे करतासे दिसे हिमालच्या सुवर्ण शिखरावर धनुष्य तलवारने सुसज्ज दैत्य दुर्जना धरण्याला भवानीशी तत्पर सर्व झाले. अंबिका गुरुदत्त ती पाहत देत धावती काळा मुख्याला क्रोधे संतप्त झाली ललाटी बुकरुटी वक्र त्यात विकराळांना तलवार पाशी घेऊन काली प्रगटली सोय विचित्र खट्वांग धारा मुंडवळा गळ्यामध्ये चित्त चर्मा परिधान शुष्क मांसा भयंकर अतिविस्तार वदना जीवा विष्ण निमाग्न रक्तनयना नादी घाबरती दिशा वेगानं तुटली तेव्हा दत्तांच्यावर कालिका बक्षी प्राणस त्यांच्या पार्श्व रक्षक मारले माहूत अंकुशधारी सागंटा गज सैनिक एकातिधर्मीय त्यांचा ती प्राण बक्षित सारथी रथाश्वत दैत्यसेना महान ती भयानक काळमुखी कालच्या नाश होत असे लाथ गुद्दे कुणा मारी धक्के धक्के सोडून गळात अभि कुणाचा ती धक्काचे वज्र छातीने असुरांची शस्त्रास्त्रे तोंडात धरुणी त्वरे तोडून फोडून टाकी दात चाविलय अंबिका सैनिक दुष्ट दैत्यांचे कालीने स्वर मारले कित्येक प्राण घेऊन पळाले भयभीते खट्वांग तलवारीने दंताकडे चावले किती मृत्यूच्या वदनी गेले दैत्य दुष्ट महाखर. शनात मारली सनासुरांची महाबली काली देवीवर धावे चंड भयानक मुंडान तीक्ष्ण बाणाचा केला वर्ष संगरी भयान लोष्णी देवी बांधून दिसुकुना मेघांनी दिसले सूर्य देवीच्या मुखमंडली बाणचक्र पडून होता ती लिहिणे तक्षणी सकृत गर्जना केली कालीने विकटात विक्रावस्थित वदनी दात भयान दिसते तिची तलवार थेवर घेऊन देवी करते तसे धुर्निकेश चंडीचे पाडे मस्तक भरे मुंड धावून येतात देवी तलवार घेऊन क्रोधाने मारून त्याला संग्राम मिळत असे महाबली चंडमुंड संग्रामी मरता असे पळाली व्याकुसने त्यांच्या स्वरूपात योगाचं मुंड घेऊन काली गर्जून तोडती चंडीकेचं गेले विजन म्हणत बोलतं चंडमुंड पशु घे भेट मी दिली तुला शुंभ निशुंभाशी आता वधावेत स्वयरणी ऋषीवाच पाहुनी मुंड दोघाचे चंडमुंड विनाश तो चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलली चंडमुंडास मारुनी आली मज पाशी घे चामुंडा म्हणलोगी तुझी सत्कृतीला. ओम श्री अचितुराचन प्राकृत भाटिकांचे मार्कंडे पुराणे सवर्णिके म्हणून तरी देवी महात्मे सप्तमध्याय श्री कुलदत्ता चरणार्पण मस्तू. ओम प्रभात सूर्यपरी स्नेह त्रिदत्त पाशंकुश बाण हाती प्रदीप्त शक्ती आणि मादिकांनी अशी सदा जात असो भवानी
चंडमुंड महादैत्य दैत्यसेना महाबली संग्राम मेला पाहुणी शुंभ संतापला म्हणे. असली नसली सैन्य दैत्यांची काढलेल्यांना आज्ञा देऊन शुंभ साधी संग्राम सेनापती 86 उदय चलांनी 84 कमून नावाचा सैनिक घेऊन चालला. 50 कोटी ते विरक्षित धूम्र कुलोत्तम सेनापती तुम्ही जावे सेनास रंगणी कालक दौर्दमुर कालके महासुर युद्ध सज्जवणी ममाज्ञानी चलतरे प्रकट शास्त्र शुंभ आद्यदैत्यशी घेऊन शस्त्र सैन्य घेऊन युद्धाशी जात असे. भयंकर दैत्यसेना पाहून चंडीकारांनी टंकारनाद्वे भरवी धरणी गगनांतर देवीचा सेतुगतची घंटा वाजवी आम्ही नारद विसरताचा सर्वत्र आणखी बहु धनुष्य सिंह घंटाचा नाद गेला ती घंटारा उल्हासी मुख कालीचे वाटले विजयसत्व तुमुल नंतर सेकून देते झाले. चंडिका सिंह कालीचे सर्व सकृत सर्व कीर्ती ब्रह्मशिव कार्तिकी विष्णू इंद्रान देवता देवाची विजयशक्ती उद्भवती शिवशक्ती हिच्या पराक्रमी संपन्न देवाच्या प्रतिमा तुझ्या चंडिका जवळ गेले तर सवार रूप विजय देवाची शक्ती त्याची तशी दिसते. सहस्रास्त्र घेऊन हाती आली युद्धात देवता हंसुक्तमान अक्षसूत्र कमंडलू आली श्री ब्रह्मदेवाची शक्ती ब्रह्मांतीरण माहेश्वरी शिवेची त्रिशूल धानी गगन महानगाची भाईचे अंतराभूषण कार्तिकेची शक्ती मयुरवायानी शक्ती घेऊन ती अंबिका पातली रण वैष्णवी गरुडासन शंखचक्र गदाद्र शांग दोन हाताशी एकातीत खडकते. श्रीहरी यज्ञ वाराही शक्ती जित या वारा स्वरूपे आली युद्धशत्रू प्रसिद्ध नारसिंह नृसाची नुसे परी आली ते केस झाडता क्रोधित आरे ते पडते धरणी इंद्रशक्ती वज्राती ऐरावतीवर दिसे प्रति इंद्र तिचे रूप सहस्त्र साजरे देवशक्ती शवे चंडी पाहून रणी शंकर वदावे शीघ्र हे देते आज्ञा चंडीस देत असते. देवीपासून देवी देवी भीषण चंडिका झाली प्रगत संग्रामी गर्जिष्ठी वाशी ती अप्रयत देवी जट धुमिली शंकरा म्हणे तुदू तो निशुंभ निशुंभते त्या ती गणवदेश तसे देते सनिका इच्छित युद्ध त्यांना संदेश सांगण्याचा दैत्यांचा पात्र जीवित पाहिजे तरी तो करा इंद्रा देवास यज्ञ मागतो बलाभिमान तो बारे तरी संग्राम तो करा माझ्या शिवा तुम्हाला की बक्षतील तक्षणी शिवदूजाला ऐसे सन्मान जगी शिवदूचे नाव संसार क्यात झाले शुभ सेकंड त्यांची तसकृत ते विद्रुक्षण झाले मत्सरुदय याच्या ते दत्त असं दोक्ती दृष्टीशक्ती बाण्याने देवी लागून माती टंकार धनुष्य शास्त्राशी प्रतिशस्त्र देशस्त्र तोड दे त्यांची देवी प्रक्रम शुल्पारंतिकाली कटवांगे व दोन्ही कोणी शत्रूच्या घेऊन प्राणी विचारी रणभूमीशी ब्रह्मानी कमंडलचे जलपैकी जेते कुठे तेथे शस्त्र निश्चय होती प्रक्रम माहेश्वर तुषार चक्रमान वैष्णवी कार्तिकेची शक्ती दत्त संहार साधित इंद्रशक्तीच्या वज्रे शतशक्त दत्त दानव रक्तसुंडांगाची पडलेश्वर भूमीशी वाऱ्यादंतरानी चक्राने वारसनी असंख्य दत्त संहारी विचिल होती भूमी नारसिंहनी फाडे दत्त मामली करून सेव नारसरणी परिभयानक शिवदूची नदे भबितच होते शिवदूचे असते वदत्तांचा तक्षणी मातृगण महाक्रोधी व दत्तसेने कपाले असुसेना बहिणी प्राण घेऊन दत्तशी प्रतापा रक्तविषय महाका युद्ध लागे त्या काही त्या संग्राम धावला रक्तदेहातून त्याच्या सांगताक तंबवे तद्वत दुसरा देते उद्भवलेल्या आणि इंद्रशक्ती पुढे रक्तबीजस वज्रती मानलक्ष गाय त्याला थेंब रक्तातून आले तितके देत आले युद्ध खेळा लागे सर्वांची पुनरावृत्ती वीर्यबलेश्वर रक्तबीज समांतर रक्तबलरणा मातृगणा सवय घोर खेळती युद्ध शुरते शस्त्राभिषण वर्ष चाले संग्राम भवानी पुन्हा वज्राचे घाव्या घाया रक्त सांडितो रक्तबीजा संगीत होती शास्त्रतिक वैष्णवी चक्र साडवणी करी घाया देतो ऐंद्री मार्गे त्याला शरीर चिन्ह तसे चक्रचं गाव लागून रक्त जो सांडलं भूमी शस्त्र रक्तबीजाने जगमंडावे आपले शक्ती मारुनी कौमारी वारे खडक घालून माहेश्वर तुषण रक्तबीजस मात्या हृदय माहे त्यांनी मातृशक्तीवरनी गदाघात करून स्वशवर पण धावले शक्तीशुलादी घाताने सांडलं रक्तभूमीशी रक्तबीज त्यातून बोलू शतके सर्वतविष्टी दिसते रक्तबीज जिथे जिथे भयभीत झाले चित्ते त्याने संग्राम देवता पाहुणी करणे देवांशी कालेशी चंडीशी म्हणे चामुंडे आपले मुख पसरा वेतू आत्वरे माझे शस्त्रपात्रांनी घाया रक्तबीजा रक्तबीज त्याच्या ग्रासाचा संवाद रक्त सारे विचारतो वाशिन होऊन तो होणार निश्चित ऐशी व्यक्तीने पुन्हा रक्त रूपांतरण ऐसे बोलवणे पुन्हा रक्तबीजास मारतो शोषल रक्त काल्याने क्रुद्ध रक्तबीजारी गदा चंडीवरांना अशी देविता थोडी दुःखीन झाली गदा सुसून चंडिका रक्तबीजाच्या देही देवीने घावतले सोडले रक्त त्याची कालिका नष्ट करी रक्तपासून जयते मारे देवी दक्षिणी वज्रबाण खडगृष्टी रक्तबीजास मारते चामुंड रक्त संवारी त्याने देतो मला त्याने दैत्य नव्हे पुन्हा विधी शस्त्रान रक्त आहे महाकाड पडला निष्पन्न पृथ्वी शे रुपया रक्तबीज तो अपार सौख्य तेव्हा ते आनंद होतला महादेव वधी तरी देवास झाले मातृगुण महासक रक्तबीज राहिला रणमध्ये तेरा शरीर नसेल तो आमचे पाकड भावटे कायमचे पाकडी परिसवनी की देवमात मेष्टमध्ये शिकवले त्याच्या चरणार्पण मस्तो ओम बंधू कांचनतनु रुचिराक्षमाळा शुभे पूजित वरदान कुष्पाश बाळा चंद्राधन नेत्रने सुंदर धनारी भावे तिला शरण मी देत आनंदकारी विचित्र कथा अशी स्वामी सांगितली माझं देवीचा मै भाव रक्तबीज वेदमय रक्तबीजाने मला आता शुंभ निशुंभ जे कर्तव्य करते कसे वृत्तेची ते म्हणा रक्तबीजादी दैत्याशी निष्पन्न पात्र निशुंभ निशुंभ करताना अति संतप्त झाले निशुंभ सर धावे घेऊन दैत्यसैनिका दैत्यशर पाहून करता अंतर दाटला मागे पुढे जाऊ बाजू सखर शस्त्र घेऊन धावती जाऊन येते दत्त देवीशी मान्य शुंभ सकृत हा धावे हरवी मातृगण मारावे चिनिकेशी संग्रामी झाला वामेगा परिबाण शरणी चाले बंकर शुंभ निशुंभ ते युद्ध देवी युद्ध केले त्यांची बाण चिनिकेने तोडले मान मारणी घाव केले त्यावर अंगीगत झाले तक्ष तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊन देवीचा से लक्षणी मस्तकी घावतो करी शुभप्रभान देवीचा निशुंभाच्या करातील ढाल तरवाशी ती मोडी तक्षण लागता तेव्हा सोडतो शक्ती देवी चक्र त्यावर सोडून काढली मध्ये द्विभाग होणी पडे सकृतशुल तो मारी जवी देवी पाहुणी देवीन मारून आशुलमध्येच तोडलं चंडीवर गदापैकी देवी तुशी मात्र मध्येच तोंड केशी चंडी पराक्रमी पुरुष घेऊन देवी बाणास पकडून निशुंभाच्या तेव्हा पाडी निष्परण भूमीशी
बंधू मारला देवीने शुंभाचा क्रोध वाढणे वधा अंबिकेशी रंतु तावगे तसे अनुपम भुजा आठ साधू बसला रती झाकले शुभाने शोभात दिसे तो येथे शंकर देवीने वाजवले आहे ते प्रत्यंच्या ओढून केले शब्द सुगंधी घंटा ती वाजली भारी दत्त चित्त ठरले दिशादायी परणे ध्वनी गेले भवरे तेव्हा गजत गजित कर रामले गंजन मुगंजे गुंजित झाले जर काली उचलून हात भोवरे मारले त्याचे शब्द वाढणे पहिले शब्द श्रुती आट्टा असं करते त्यात होती बाबीत किती शुंभाशी कृत दाटला देवी म्हणे अरे दुष्ट आता ते उभं राहते नि धरदेवतोशी जय हो गजित मुख्य शुमन पेकली शक्ती ज्वाला भडकती जिच्या देवी मारून बोलता ती शक्ती केली परत शुंभ तेव्हा सुवनांनी गंज वितरलो काही ध्वंत पडले जे मागे पहिले होते राणी शुंभन मान तोडावे तेच देवीने मारावे देऊन मान शुंभ तोडता शरावे चुराल माती शुंभ आले मूर्च्या पुढे निश्चय पडला खनी शुंभन जागा मूर्छित देवी केली सेवा करून धाव करते देशसहस्त्रभावने युष्मचक्रपैकी दाक्षिण झंडी केली चंडिकेवर त्यावर दुर्गम हरिणी देवी क्रोध सोडून ती शहर चक्रपान त्याची तोडू शिर लागतात निशुंभ सैन्य घेऊन गदा तेजून वदय चंडिकेशी वेगान शिर धावला गदा तोडली देवीने मारून तलवार ती दत्तन शुला तशी घेतला मारून तिला चंडिका पाहुणे शिशुलपैकी त्यावर छाती पडून त्याचा शूर आला उभा दुसरा उद्भव देते निशुंभाच्या तंतून देवीशी म्हणते शनराव बिराव देवींकडे पेकून त्याचे मस्तक तोडले हसले जोजान दत्त पडला निशीकडे दारांनी दत्तकडे प्रतिकाराशी त्यांनी वदती दत्त मंडळी कोमाने किती कशी केले निष्पांचा गरीब ब्रह्मांचे मंत्र निश्चित झाले किती त्रिशूळ महेश्वरच्या चिन्ह किती झाले वारते स्वयं आले त्याने म्हणले किती वैष्णवची कसोनी किती त्याची इंद्रिय वज मारणे पर इंद्रिय ती वज्र मारून असंख्यवधी दुर्जन दत्त म्हणले काही पाहिलं त्यातून किती कालशी होती आणि समोर मांडला ओम सचिन प्रकट भावटिकांचे समरकंडे परणे सोने की देव मन्वंतर देवी महात्म्य नमद सिकुलत चनात मस्तू जी तप्त हेमवत पावक चंद्र सूर्य नेत्रा धनुष्य युतान कुशपाशी शुला भाऊ सुशोभितीच्या शिवशक्ती रूपा कामेश्वर हृदय हातात दुतेंद्र लेखा ओम ऋषी वाच निशुंभ प्रिय बंधुशी देते सन्नी समृद्ध पाहुणे शुंभ सक्रोध बोले तो अंबिके प्रति गर्भांधुषी कदुर्गे मान्यता तुझी साय तुझी सर्वांचे त्याने विजय हो तुझा दुष्टांना नसे कोणी मीच मी एकटे जगी माझे विपत्ती झाऱ्या मी द्रुपी मिळता पापर म्हणे देवीच्या आंबेच्या देवी लपले अंबिका संग्रामी पायशुंभ महाबली माझे विपत्ती ज्या द्रुपली एकटीन मिळते स्थिर व्हावतेश्वर पादिताने देवी संग्रामी शुंभ अंबिका भयंकर खती युद्ध वीरत्व कोणवर नील शस्त्रात बाणवशी लढते परस्पर भीषण युद्ध वाटे विस्मयकारी याजना दिव्यास्त्र अंबिका सोडी शतसंख्युतावरी शुभ निवारक असं विचिन्न करी सत्वर दिव्यास्त्र शुंभजी टाकी देवी हुंकार गुजवणी तेवढी तेव्हाचा सरण अद्भुत परमेश्वरी असू तो टाकी पण शस्त्र देवी टाकली सकृत मारून देवी तर शक्ती सोडी मध्ये येतात ती अंबिकेवर देवीन चक्रमाने शक्तीमध्ये तोडली शतशतशी दिप्ताची ढाल घेत तलवार तो चौथा क्रोध धावला देवीची प्रचंड धनुष्य मारून दक्षिणे सुरुवात तलवार ढाल मोडून टाकले घोडे सारते मेले धनुष्य तो घडला मृदगल घेऊन हाते देवी देते देवाशी लक्ष देवीन तक्षण पानाने मृदगल त्वतात रे बुक्क मारा लागे मोठ मंदी मार्क देवीशी माता बुक्काचा पेटा देवीश्वरेश्वरी छाती दया त्यांच्या थोरा गजर शुंभकाचा पेटून भरला धनी मूर्ती पूर्वात पुन्हा झाला संग्राम शुभ देते पुढे तो गगनी गेला आकाश देवी झाली दपात दौडी दोघे शुंभ देवी मावली बरेच सुद्धा पात्र नित्य सिद्धान म्हणजे नाशिक तिची ते आकाशात जाती बरेच सुद्धा करताना गागले होती उचलून शुंभाची पाडी भरली देवी ती तो दुष्ट उठला वगैरे तेव्हा सावधानी मारावी चंडिकेशी पुन्हा काही धरते तर शुंभाला पाहुणे आपल्याकडे त्रिशूळ पेकून देवी पाडी त्याला दवरी समुद्र परत दीप झाले कप्पित तेव्हा उद्यापर्यंत तशी देवीशी आपल्या प्रसन्न सुद्धा आली सर्व लोक दक्षिणी शुद्धात्म शुंभ महिलांना बस स्वच्छ झाले उल्कापात होते चांगले मेघ कुशी निर्धारित सिनेमे पाणी शांत सुरुवाती शुंभ मेलपासून देवी हर्षित अंतरे गंधर्वगाती कितांशी गास्ती गीतांशी वास्तीवाद्य मोक अप्सरागंतालाशी धरून असते नभे वायू सुपनवाहे सूर्यकर प्रकाशची प्रज्वल जागणी भीषण शब्द थांबले ओम याची जोरात प्राकृत भावटिकांचे मरकंडे पुराणे स्वर्णिके देवी महात्मे दशमध्ये कुलत चरणार्पण वस्तू देवता सूत्रकर्ती देवीचे शुभमंगल देवी प्रसन्न चित्ताने वरते देवताचे माल रवितकांती शशीबाई सुस्तन्य त्रैन्य तरी सुहास्य वर्धनवरती वरदा कुशपाशा अभयते आती देवी वधी शुंभ महासुरेंद्र इंद्राणी कोणी सम्र कात्याने सूत्रकांती त्यांची प्रसन्न देवी काती देवी नम्रास प्रसन्न व्हावे माता जग सर्व सुखी करावे विश्वेश्वरी रक्ष सदा जगाला आधीश्वरी तुच्या रचनाला आधारभूत जगतास एक महेश्वर मही स्वरूपासी तू अशोक शौर्य आसीम तो पार नाही पाणी जगा तृप्त तुझी न होई तू वैष्णवी शक्ती अनंत विद्या मुलाग्र विश्वा परमात्माया मोहित त्वया जगतच केले मोक्षात तू आलं किती नेले विद्या समज तुझं देवी स्त्रिया रूप स्त्रिया तुझे रूप जगी अनेक तू व्याप्ती सकाळ जगाला वाणी परत तुझे शब्द स्तवाला सर्वभूत सेवी देवी सर्ग मुक्तिप्रदायनी स्तवायोग्य सूत्रयुक्तीने याहुनी सर्वांच्या बुद्रुपणे तू अधिष्ठित स्वर्गप्रगी देवी नारायण नमस्ते कलाकष्टी रूपाने परिणाम प्रदान विष्णू नारायण नमस्ते सर्वमंगल मांगल्य शिवे सर्व सदे कृष्ण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते सृष्टीचे देवी शक्ती पुत्र त्रिगुणेश्वरी गुणमय नारायण नमस्ते शनगदीन प्रतरण पर्यंत सर्व सारे देवी नारायण नमस्ते हंस एक तुमसे ब्रह्मरूपदानी कौशभशारकी देवी नारायण नमस्ते त्रिशूल चंद्रधारी महावृषभ वाहिनी माहेश्वरी स्वरूप नारायण नमस्ते मयूर कुकुटवृत्ते महाशक्ती धरे अणघेन कौमारी पर संस्थाने नारायणी नमस्ते शंख चक्र गदा शार्ंग गुरुत परमायदे प्रसिद्ध वैष्णव रूपे नारायण नमस्ते हातीगुरु महाचक्र दाडेवर वसुंधरा वरा रूपिणी शिवे नारायण नमस्ते नुसरूपिणी उग्र देते नाशित मित्र लोकत्रांचे नारायण नमस्ते क्रीडन महाविजय सहस्त्रटिवले वृतपारेंद्री नारायण नमस्ते शुद्ध स्वरूप नृत्य महाबले घोरप महारवी नारायण नमस्ते दृष्टकल्पज्ञ शिरमाला विष्णू चामुंड मंडपती नारायण नमस्ते लक्ष्मीलज्ज महाविद्य सद्य पुष्टी स्वदे धुळे महाराणी महाविद्य नारायण नमस्ते मेद सरस्वती उरभूती बाबर
पावे तामसे पावे ते शनारे नमस्ते सर्वस्वरूपे सर्वेशी सर्वशक्ती समन्विते भयात्रक्ष दुर्गे देवी नमस्ते ऐसे वतन सोमेलोचन त्रयभूषित सर्वव्यातृक्षकात्य नमस्ते ज्वालाकरातृग सर्वसमन्वय जितर्षबलकद्र चारबे नमस्ते नैश्वितचे आपल्या त्यांचे श्री पाप नैश्वितगण रक्ष माता जशी सुद्धा सुशोभित कडक आहेत ती त्यांच्या रक्त माझ्या चंडिका शोभतेने प्रणाम तुझा आमच्या आरोग्याला प्रतिष्ठित इच्छा पण दृष्ट होता आशित जेताना विपत्ती त्यांना चौदिश्रतांचे बळ पीडितांना येणे विदित्वा रणरंग केला हायत्य सिंधुशनी आठवीला रूपा धोरणी बौद्धात मूर्ती केली तो करून व्यक्ती विद्युत शास्त्रात विग्रंथ वाद्य वाक्य तुझे संत महत्व करते महादंग तुझं आयुष्य ब्रह्मिष्टी सारी तिथे तुगर विचारणा गजित रूप डकू महाकाचा दावली सिंधू सोप्ती शिजू राक्षसी या सकाळ जनासी विश्वेश्वरी पाहिजे तुझं विश्वेश्वात्मक दशी तुझ विश्वेश्वंद्या तुझं नम्र होती तू धैर्य ते धैर्य वैश्वीचा कास देती व्हावे प्रसपाग्नी शत्रुंत रक्षी रिपुभया तामा समर्थे पापास नाश करून सुखी जगाला उत्पात पाक क्षमविजन आपदाला पावा मा विनम्रांना देवी विश्वार्थी हारणे त्याला की पूजन्या तू सर्वांशी वरदान दे वर मागा देताना इच्छिते तुमचे मनी सर्वकारासाठी मी वर देईन सत्य तो सर्वेश्वरी लोकांच्या सर्व बाधा करी दूर आमचे वरी जो कोणी नाश त्याचा करी सदा वैवस्त मन्वंतरी 28 युगामध्ये शुंभ नावाचे होतील दत्तभिषण नंद गोपगृहित वैशुद्ध गर्भजन्मनी विंध्यचला तरावनी वदिन दैत्यमित ते रौद्रातर घेऊन पुन्हा पुढे बेपरी वैपरचित्त नावाचे दानव माझं मारणे वदता ते क्रोधाशमुखामध्ये डायंब पुष्पवत त्या माझ्या होतील दंतिका तेव्हा देवती स्वर्गीय मर्त्यलोकात मानव रक्तदंतिका नावाने स्तुती करतील नित्यशा शतावर्षी अनवष्टी जवाईल भूमीशी मज होणे आयोनी जास्त विती मुनी ते माझं पाहिजे शतनेत्रांनी मुंजिना मी तीक्ष्णे कीर्तीने गातील त्याने शताशी म्हणून मला तत्काळ जे ममदे शाखा उत्पन्न होतील अवृष्टी तोरला कधी देतील पर्यंत शंख परिणाम तेव्हा माझे भुवरी त्या अवतार मी नामी वधीन दुर्गम दीर्घादेवी मागत्याने पावना मी भीमरूपी हिमप्रांत मज येण्याचे पुन्हा रक्षा मुली वृंदा वदिन राक्षसास मी भक्तीने नम्र होऊन स्तवितील मुनी मज भीमादेवी नाम तेव्हा माझ्या होईल भुवरी अरुंधती जेव्हा त्रिलोक त्रास देईल त्रिलोकाच्या हितासाठी षटपद भृंग होऊन त्यामध्ये तिला घेऊन प्राण्यांती मी ब्राह्मणी नाव घेऊन सूत्रगातील ते जनपुढे जाण मानव ज्यावेळी ताप देतील या जगा अवतरून तेव्हा मी करून शत्रूचा ओम श्री अचितवरचन पाकलभाटी कंसपुराणी सवन की देवमात्मिक दोषण श्रीकुलदेवता चरणात नसतो कांती विद्यशी मृगेंद्रवांना भासे अतिभिषण कन्या खडगधरणी ढालकरी भावेजीचे सेवन हाती चक्र गदा धनुहार अशी धनुष्यर अशी पाशादकी तर्जिनी दुर्गा अग्निमयात्मिका शशितरादे नेत्रतया धातमी ओम देवी वाच प्रतिदिनी जो एकाग्र स्तोत्र हे गात राहिलं निश्चय सका बाधा नाशुनी राहित असो की मधुकटबा संहार महिषासुर घात जो शुंभ निशुंभ संहार प्रसंगी वाचतील जे अष्टमी चतुर्दशीशी नवमीशी मनातून भक्तीने एकता माझे महात्म्य अत्युत्तम त्याशी पापस प्रश्न आपत्ती राहणं कोणी दारिद्र्यपीडित त्यांना दूर होती प्रेम शत्रूचे भयनर आहे भय राजाने डाकूचे अस्त्राग्नी जलराशीचे भयकिंचित राहणं म्हणून मी महात्म्य वाजावे आचा चित देवणे ऐकता भक्तीने याला हितकारके जना त्रिविध उत्पाजे का महामारी परपदा महात्म्य वाचते माझे शांत होईल आपदा मंदिर संविधानित माझे महात्म्य जासे सनिधान तेथे माझे तिथेनच जाई मी बलिदान पूजा होम महोत्सव प्रसंगी महात्म्य माठ माझे ऐकता वाचता बरे विधीन जाणू जाणू करे भाविक मत पूजा बलिपूजा हो मधी सरसे सेवनी मला शरदकाली महापूजी वार्षिकी करतात जे तेव्हा महात्म्य माझे भक्तिपूर व्यक्ती नाशिती अपदा सारा धनधान्य साळे धनधान्य मिळे सुद्धा संदेह काही नाही आता प्रत्यक्ष फळ हे असे महात्मा एकता माझ्या कथोत्पचे शुभ पराक्रम संग्रमाचा एकता बजाचा शिशुतांच्या चतुर्ंच्या नाशी कल्याण पावतील ते राही होश भक्तांचा आनंद सर्वदा शांतिक्रमात सर्वता ते सिद्धू स्वप्न ग्रहणे गास्ता कोणा महात्मा क्रमरे भयंकर गडपडा सर्व विघ्नाशांतता दू स्वप्न ते सुख स्वप्न होते से पाठासा बालग्रहणे अंकरंता बालका शक्ती करणे पडता पिठमित्राशी मित्र जुळविले दुराचार्यांचा नाश करी महात्म्यासाठी राक्षस भूत पिशाचे पाठमातेश नसती माझी सर्व ही महिमा माझे समेत पदेचे पशुपुष्पागदी गंधरूपदी उत्तम विप्रन्न भोजम अभिषेक प्रतिदिनी अन्य भोगस प्रवेशदांत प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मी महात्म्य त्याची पुण्यरक्षे अवतार कथा माझी सर्व भूतात रक्षित युद्धचरित्राची माझी दाशवी देते दुर्जना मनुष्य भवैरांचे महात्म्यकता नसे तुम्ही सुद्धा गेले ब्रह्मशक्ती प्रतिसप्रमुख सुद्धा सर्व अधिकार अन्य प्रांतिकांती बनवा लागतो निर्जन डाकू शत्रूच्या हाती सापडताना सिंह व्यग्रगजरा नियता पाठी बघत राजा कृत वदाटी अथवा बंद घालत वाज उठून आवृत्त संग्रामध्ये महासंग्रामी शस्त्रांचा मारा होता भयंकर वेदना भीषण बाधा होती जेव्हा प्रसिद्ध आठवीच कथा माझी विघ्नबाधा होत्या मत प्रभावे सिंह आदी डाकू वैरांच्या मध्ये स्मृतापती दुर्विघ्नेशी बोलणी भगवती चंडिकाच्या विक्रमा पाहतो सर्व देवांशी तिथे गुप्त झाले देवता सुदुर्गाशी निर्भय होऊ लागले यज्ञ सर्व प्राप्त होण्यास लागला
शुंभ देवीने मारले ते तपशील जगद्विध्वंस ते वदता उग्रातील विक्रम राहिले ते गेले पात्र म्हणजे राजे बघून त्या भाषेने चोपती जगतानुष जन्म घे पुन्हा तीच विशेष म्हणे जगताचे प्रतितुष्ट होई रुद्धी विज्ञान दान दे भूपाती महाकाली ब्रह्मांडी व्यापला से प्रलयंती महामारी रूप धारण जी करे समय सात होते जी अजन्मा सृष्टी रूपती सनातनी तीच देवी समय सर्वाक्षिता अभ्युदयाच्या वेळी लक्ष्मी जना दारिद्र्य दुर्भागा मागे अभावी तीच लागत सुती करता पूजनी गंध फुलादकी देतती पुत्र संपत्ती धर्म बुद्धी सद्गती ओम श्री अच्युत वीररत्न प्रकट वाटिकम मार्कंडे परणे सवर्णिके देवी महात्मे द्वादश शब्द श्रीकुल्लता चरणार्पण मस्तु अध्याय 13 ओम बाल सूर्य परिकांती चतुर्बाहू त्रिलोचना ध्यातो शिवाजीच्या हाती पाशंकु शिवराभय ऐसे बोलिलो राजा देवी महात्म्योत्तम प्रभावे सदेवीचा जगधारण ती करी विद्युत पत्तीच्या विषमय भगवती तिच्यासाठी तुम्ही विषय मोहितांना लोक आहे आता मोहित सर्वत्र पुढे येतील मोहित त्या परमेश्वराशी जावे शरण राजे आराध्य कशित मोक्ष बघू सर्वाधी देतसे कष्ट की मोनिमेदाचे राजश्रुत ऐकून त्या सर्वत सभागे ऋषी चक्रवंदन ममता राज्याचे होता खिन्नाती रूप महामुनी त्या बुद्धे राजे वैष्णव तटी अंबिका दर्शन सत्य तत्काल बसले तप देवी सुक्त प्रवेश निमग्न तपसाधनी पुट्टी छोड दोघीची देवीची मूर्ती मातेची अल्पारी प्रथम ते पुढार वजन एकर मन लावून चिंतन तर म्हणते आपले रक्त देऊन सप्रण बोलू आता आर्धती नियमन 3 वर्ष महातपी प्रसन्न दर्शन देत चंडिका तशी बोल राजे तुमच्या अभ्यासाचे म्हणे मागासर मी देते तपे संतुष्ट झाली दुसऱ्या जन्मी राजेश्री अखंड रूपनाथ ही जन्मी सर्वांची गतराजे मिळून निवृत्त सुद्धा महत्व उत्पन्न सुनिरासित करेसे नम्रत्व विनाने मागत राजा अल्पनिधी आता राज्य लागले त्याची शत्रू कराल बघशी संपत ते तुम्हाला शिवसन बालक सवर्णिक म्हणून ख्यात शिल्पी शिवेश्वरा तुझ्या तृप्ती वर्मज मागणे तो मी तुझ्या मुक्षात पाशी आहे सर्व दिला दोघे आपल्या सिद्धेविने भक्ती स्तोत्रकथा ऐकून देव अंबिका अंतदांती चाल सुरक्षेत्रीय सूर्याचा पुत्र सवर्णी म्हणेला ऐसच देवी सुरक्षेत्रीय सूर्याचा पुत्र सवर्णी म्हणेल लिमूच्या पुराणे सवर्णिक देवी महात्मे त्रयोदशी श्रद्धासी कुलता चरणा अर्पण मस्तू ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजय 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 तंत्रोक्त देवी सुक्त ओम नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदित तुला नित्यवंदन रौद्रशी गौरी धात्री नमो नमा ज्योत्स्यान्मय चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदाशनागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नम दैत्यांची लक्ष्मी राजांची उमाकांत नमो नम दुर्गांपारा तू सर्व सार सर्व कारणी ख्यात्यानी तू कृष्ण दुमिष नित्यवंदना ते सौम्यात रौद्र मानवा